तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सोमवार 18 ऑगस्ट आहे आणि आजच्या दिवशी निफ्टी 50 मध्ये तथा बँक निफ्टी तथा सेन्सेक्स किंवा वेगवेगळे सेक्टरल इंडायसेस यामध्ये चांगल्या प्रकारचं मूव जे आहे ती आपल्याला होताना दिसली आणि त्या मूवचं काय सांगण्याचा प्रयत्न होता तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. व्हिडिओ साधारण एक 9 ते 10 मिनिटांचा राहणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि की टेकअवे जे आहे ते घेण्याचा तिथे प्रयत्न करा. तर सुरुवात करूया निफ्टी 50 पासून. निफ्टी 50चे जो चार्ट जो आहे इकडे आता आपण ओपन करूयात आणि डेली टाइम फ्रेम मध्ये आपण त्याला समजून घेण्याचा बघण्याचा प्रयत्न करूयात. तर निफ्टी 50 ऑलरेडी पाठीमागील 7 आठवड्यापासून एक कंटिन्युअस डाऊन ट्रेंड होत होता, परंतु पाठीमागील आठवड्यामध्ये त्याने एक चांगल्या प्रकारची एनगल्फिंग कॅन्डल जी आहे ती तयार जी आहे ती आपल्याला करताना दिसली आणि त्याचा इफेक्ट किंवा त्याचा जो परिणाम आपण जो आहे तो या आठवड्यामध्ये इथे बघितला आहे. कारण ह्या कॅन्डलने आज चांगल्या प्रकारची गॅप अप ओपनिंग म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये 24,600 पेक्षा अधिकला क्लोज दिल्यानंतर एक चांगल्या प्रकारे पद्धतीच्या व्हॅल्यूला जे आहे क्लोजिंग केल्यानंतर आज 24,853च्या आसपास जे जाताना दिसलं. हो, इंट्राडे मध्ये 25,000च्या लेवलला जे आहे सस्टेनन्स राहिला नाही आणि त्यामुळेच इंट्राडे हाय जो की 25,022च्या आसपास होता तिकडनं कंटिन्युअस फॉल जो आहे तो आपल्याला होताना दिसला. दुसरं महत्वाचं लेफ्ट हँड साईडला प्राइस ऍक्शनच्या हिशोबाने जर आपण बघितलं तर हे असा एक झोन आहे जिकडनं एक रॅली सेल ऑफ जो आहे, भले तो शॉर्ट टर्म असो भले तो एक करेक्शनचा लेगचा असो, तो आपल्याला होताना दिसला. ह्या पर्टिक्युलर फेजमध्ये कन्सोलिडेशन होताना दिसला आणि अतिशय महत्वाच्या झोनमध्ये आज सोमवार 18 ऑगस्टच्या दिवशी निफ्टी 50ने स्वतःला प्लेस केला आहे. जर आपण इथे इंट्राडेची प्राइस ऍक्शन 15 मिनिटाच्या हिशोबानुसार जर बघितली तर त्यामध्ये आपल्याला क्लिअरली एक वरच्या बाजूला इंट्राडे जो हाय जो आहे जो की 25,022च्या आसपास बनताना दिसला आणि खालच्या बाजूला नो डाऊट शुक्रवारची जी क्लोजिंग प्राइस होती जी की 24,647च्या आसपास होती त्या झोनच्या आसपास निफ्टीच्या बाउंड्री लाईन ज्या आहेत त्या क्रिएट होताना दिसल्या. त्याबरोबरच आज इंट्राडे मध्ये एक लोअर हाईज आणि लोअर लोचं सिक्वेन्स जो आहे तो होताना दिसला. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की 24,639ची पाठीमागील आठवड्याची क्लोजिंग असताना आज मार्केटने जवळजवळ 24,915च्या आसपास ओपनिंग केली होती आणि तिकडनं एक कंटिन्युअस रॅली करत आता जे आहे एक लोअर लोज आणि लोअर हायचे सिक्वेन्सिंग जी आहे ती होताना दिसते. मंगळवारच्या ट्रेडिंग सेशन मध्ये हे बघणं महत्वाचं राहील. जर तिथे मंगळवारच्या सेशनमध्ये जर इंट्राडे सेल ऑफ जर येतोय तर त्या केसमध्ये हे इन बिटवीन झोन जे आहेत जे की प्रिव्हियस सेक्शनच्या वेळेस प्रिव्हियस प्राइस सेक्शनच्या वेळेस एक सेल ऑफ वाले पॉइंट्स असू शकतात. त्या झोनच्या आसपास प्राइसला किमतीला ते कशा पद्धतीने बिहेवियर करताना आपल्याला देतील हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. दुसरं महत्वाचं जसं मी ऑलरेडी म्हटलं की याच्यामध्ये थोडे बहुत प्राइस टॅगच्या आसपास थोडे बहुत सपोर्टचे जे पॉईंट जे आहेत ते होताना दिसतात जे की 24,781 24,729 आणि त्याबरोबरच जो अल्टिमेट स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट जो आहे तो 24,650च्या आसपास आपल्याला तो बनताना दिसतोय. आणि ह्या झोनच्या आसपास बुल्स नेमकं काय अंडरस्टँडिंग येत आहेत, बुल्स नेमकं काय तिथं पोझिशन्स त्यांच्या क्रिएट करतायत त्याकडे बघणं लक्षात ठेवणं लाईव्ह मार्केटच्या दौरान महत्वाचं राहणार आहे. याबरोबर जर आपण ऑप्शन चेन्स मध्ये गेलो आणि ऑप्शन चेन मध्ये निफ्टी 50चा ओव्हरऑल जर बिल्डअप बघितला तर नो डाऊट कॉल्स मध्ये काय घडामोड आजच्या दिवसभरामध्ये झाले ते बघणं अतिशय महत्वाचं ठरेल. कारण शुक्रवारचं किंवा पाठीमागील आठवड्याची जी क्लोजिंग जी होती ती 24,600च्या आसपास होती. त्या 24,600च्या आसपास क्लोजिंग झाल्यानंतर आपण इथं जर बघितला तर ओपन इंटरेस्ट जो आहे तो जवळजवळ हजारो क्वांटिटीमध्ये हजारामध्ये ते अनवाइंड होताना म्हणजे जे काही मार्केटची टेरिटरी पाठीमागेल 7 आठवड्यापासून होतं आणि पाठीमागील एक आठवडा जो आहे तो अधिक किंवा बुलच्या कक्षेमध्ये किंवा तेजीवाल्यांच्या कक्षेमध्ये आपल्याला जाताना दिसतोय तर तो पॉझिटिव्ह मध्ये दिसतोय आणि प्रीमियम मध्ये जो बदलाव दिसतोय तो पूर्णपणे पॉझिटिव्ह दिसतोय. म्हणजे इथे शॉर्ट जे ते कव्हर झालेत आणि या सिरीजसाठी 21 ऑगस्टच्या सिरीजसाठी जे आहे ते सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट 25,200च्या स्ट्राईक वरती आपल्याला होताना दिसतोय जो की आजच्या इंट्राडे मध्ये जवळजवळ 76,167च्या आसपास जे ते बनताना दिसत आहेत. यामध्ये एक ऍडिशनल प्रूफ येत आहे की जर आपण पुट साईडला जर आउट ऑफ द मनी पुट्स बघावं किंवा इन द मनी पुट्स बघावं हे सगळे जर पुट जर बघितले तर त्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की आउट ऑफ द मनी पुट्स मध्ये जर तुम्ही रायटिंग अगदी 24,500 पर्यंत बघितली आणि ऍट द मनी
पुट जर बघितलं तर तिथं जवळजवळ 35 लाखच्या आसपास जे आहे ती पुट रायटिंग आपल्याला होताना दिसते आणि प्रीमियम मध्ये वजा 203च्या आसपास मार्केट जे जाताना दिसतं. याचा अर्थ असा आहे की मार्केटसाठी एक बाउंड्री लाईन, मार्केटसाठी शॉर्ट टर्म जे आहे ते बाउन्स वाले झोन जे ते सेट झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये ते कुठं होतात इंट्राडे मध्ये, कुठं तुमच्या प्राइस स्विंग्स नुसार, ट्रेडिंग सेशन्स नुसार स्विंग्स क्रिएट होतात त्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. बट येथला एंड ऑफ द डेचा डेटा जे काही मार्केट मेकर, मार्केटमधले मेजर पार्टिसिपंट्स त्या पोझिशनिंग काय झालेल्या आहेत त्यावरनं आपल्याला ही आयडिया, ही गोष्ट जी आहे ती व्यवस्थित लक्षात येते. आणि नो डाऊट प्रिडिक्शन करण्यापेक्षा मार्केटमध्ये काय ट्रेंड चाललाय त्या ट्रेंडकडे लक्ष ठेवणं सगळ्यात महत्वाचं असतं आणि जो ह्या गोष्टीकडे लक्ष देत असतो तोच व्यवस्थितरित्या मार्केटमध्ये टिकू शकतो. हे बरोबरच मित्रांनो, तुम्हाला जर ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलायचं असेल तर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खात्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. अगदी तिथं फ्री ऑफ कॉस्ट मध्ये डिलिव्हरी ट्रेड सेम म्युच्युअल फंड्स मध्ये मोफत गुंतवणूक आहे आणि तुमच्या पॅन अंतर्गत जर तुमचं पहिलं ट्रेडिंग आणि डीमॅट खातं असेल तर त्यामध्ये तुम्हाला अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस फ्री ऑफ कॉस्ट मध्ये अप टू 4 लाख पर्यंत जर खोलायचं असेल त्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे ते खोलू शकता. याबरोबरच व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या मित्र बरोबर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.